Now students, we are going to start the subject of machine design for all the engineers from degree diploma side, mechanical engineers. Now let me define you the importance of the subject. Why to learn the machine design? You have to make a compromise between the required qualities and cost. आपण एखादा जेव्हा डिझाइन करतो तर डिझाइन करताना त्याचा पर्पज काय, तर लक्षात घ्या तुम्हाला एक कॉस्ट आणि रिक्वायर्ड प्रॉपर्टीज याच्यातला बरोबर एक परफेक्ट कॉम्बिनेशन, त्यांच्यातला एक कॉम्प्रोमाइज तुम्हाला करायला लागेल की कसं आहे ही गोष्ट कशी करायची. तर लक्षात घ्या कुठलाही पार्ट अंदाजपणचे धागोदरसे करून की बाबा 10 सेंटीमीटरचा आपण एक शाफ्टच बसवून टाकू, पण 10 सेंटीमीटर म्हणजे 100 mm, तर 100 mm च्या आतला जर शाफ्ट तिथे जर युजफुल असेल, एखाद्या मशीन मध्ये आपण डायरेक्ट वापरतोय की 100 mm चा शाफ्ट घेऊन टाकू सर, पण 100 mm च्या ऐवजी समजा त्या ठिकाणी 50 mm चा जर शाफ्ट युजफुल होत असेल तर ऑब्विसली मी कुठला शाफ्ट वापरेन, 50 mm, का कॉस्ट कमी आहे. आपण मशीन डिझाइन मध्ये हेच बघतोय की मी 50 mm वापरायचा का 100 mm वापरायचा, हे मला प्रत्येक ठिकाणी मॅथमॅटिकली प्रूव्ह करता यायचं. मशीन डिझाइन इज अ सब्जेक्ट which deals with the deciding the relative sizes of components in order to make a compromise between the cost and required qualities of the component. 100 चा बसवला तर त्याचं वजन वाढणार आहे, 50 चा शाफ्ट बसवला तर वजन कमी होणार आहे, पण 50 ने तुम्हाला ताकद तेवढी मिळते का, हा सगळा विचार तुमचा कशात होणार आहे, मशीन डिझाइन मध्ये होणार आहे. मग मशीन डिझाइनचा हा पार्ट कशासाठी युजफुल, तर तुम्ही इथं बेसिक सगळे नॉलेज ऑफ स्ट्रेसेस जे तुम्ही सॉम शिकलेला आहात, स्ट्रेंथ ऑफ मटेरियल किंवा अनालिसिस ऑफ मेकॅनिकल मशीन एलिमेंट्स, याचं संपूर्ण ऍप्लिकेशन या सब्जेक्टमध्ये दिसतं. सो या सब्जेक्टमध्ये सगळ्यात पहिल्यांदा जो तुमचं युनिट येतं, दॅट युनिट इज इंट्रोडक्शन टू मशीन डिझाइन, इंट्रोडक्शन अँड बेसिक कन्सेप्ट ऑफ मशीन डिझाइन. या इंट्रोडक्शन आणि बेसिक कन्सेप्ट ऑफ मशीन डिझाइन मध्ये आपण काय शिकणार आहोत की मशीन डिझाइन म्हणजे काय, स्ट्रेसेस कुठल्या प्रकारचे आहेत, लोड कुठल्या प्रकारचे आहेत, सगळ्यात महत्त्वाचं आहे की मशीन डिझाइनचा एक स्टेप वाईज अप्रोच काय असतो. जनरल प्रोसिजर ऑफ मशीन डिझाइन पासूनच मी सुरुवात करेन, जेणेकरून तुम्हाला पुढे परत संपूर्ण ते थेरी युनिटमध्ये एक लिंक मी लावून देतोय. आय एम गोइंग टू प्रोव्हाइड यू अ लिंकेज बिटवीन द सिलेबस पार्ट्स सो दॅट इट विल बी बेटर अंडरस्टँडिंग फॉर यू अँड यू विल हॅव इंटरेस्ट इन द थेरी पार्ट ऑल्सो. मग इथे तुम्हाला फॉर्म्युले कळतील, कुठल्या कुठल्या तुमच्या वेगळ्या ज्या मशीन मेकॅनिकल प्रॉपर्टीज आहेत ते सगळे येईल, मटेरियलची इंट्रोडक्शन होते. यानंतर तुमचा दुसरा युनिट जे मशीन डिझाइन 1 मध्ये आहे सगळ्यांना, ते आहे डिझाइन ऑफ सिंपल मशीन पार्ट्स. सिंपल मशीन पार्ट्स याच्यामध्ये नकल जॉईंट येतो, केजे म्हणजे नकल जॉईंट, टर्न बकल येईल, क्वार्टर जॉईंट्स येईल अँड लिव्हर्स. या सगळ्या प्रोसेसमध्ये इथून तुमचा मॅथमॅटिकल पार्ट बऱ्यापैकी सुरू होतो. या मॅथमॅटिकल पार्टच्या वेळी तुम्ही काय करणार आहात ते मी आधी स्लाइडमध्ये सांगून ठेवतो. जेव्हा जेव्हा इथं प्रॉब्लेम सुरू होतील आपल्या बोर्डवर, जेव्हा तुम्ही प्रॉब्लेमचे व्हिडिओज बघाल तर तुमच्या हातामध्ये कॅल्सी असणं गरजेचं आहे अँड यू शुड ऑपरेट द कॅल्सी ॲज पर द इंडिकेशन गिवन बाय मी. मी जे तुम्हाला इन्स्ट्रक्शन देतोय की कॅल्सीची एंट्री कशी करायची त्या कंटिन्युअस एंट्रीज बोलत असतो, तुम्ही त्या पद्धतीने तो कॅल्सी चालवायचा. उत्तर बघायचं येतंय की नाही हे सगळ्यात महत्त्वाचा टास्क आहे, कारण मुलांचे प्रॉब्लेम मध्ये जे मार्क्स जातात हे कॅल्क्युलेशनच्या फेल्युअरमुळे जातात. मी पहिल्या टप्प्यामध्ये आधीच सांगतोय, नकल जॉईंट, टर्न बकल, क्वार्टर जॉईंट्स हे सगळे मी पूर्ण करतोय आणि लिव्हर मात्र नंतर अभ्यासाला घ्यायची आहे. सर कधी घेऊ अभ्यासाला, शाफ्ट कीज कपलिंग शिकल्यानंतर मग लिव्हर्स कडे या. जर तुम्ही पहिल्या टप्प्यातच लिव्हर्सचा व्हिडिओ बघितला तर तुम्ही हँग होणार आहात, कारण लिव्हर्स मध्ये बराचसा पार्ट हा शाफ्ट आणि कीजचा अप्लाय होतो. म्हणून लिव्हर्स मी पर्पजफुली तुमच्या सिलेबसमध्ये नंतरचं युनिट म्हणून कन्सिडर केलेलं आहे. पहिल्या व्हिडिओजमध्ये म्हणजे तुमचे इंट्रोडक्शन टू मशीन डिझाइनचा व्हिडिओ जसा संपेल
त्यानंतर तुम्हाला नकल जॉईंट, क्वार्टर जॉईंट्स आणि टर्नबकल दिसतील. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं युनिट असेल शाफ्ट, कीज, कपलिंग्स. 2 युनिट मधला मी फरक सांगतो. हे जे आहेत हे फक्त रॉड डिझाईन आणि लोड ऍप्लिकेशन साठी आहेत, की आपण फक्त लोड लावलेला आहे. म्हणजे रेल्वेचे डबे जोडणं, 2 गोष्टी एकमेकांना कनेक्ट करणं, जसं ट्रॅक्टर ट्रॉली आहे, त्यासाठी हे सगळे युजफुल आहेत. पण जिथं तुम्हाला पॉवर मोशन ट्रान्समिशन करायची आहे अशा केसमध्ये शाफ्ट, कीज, कपलिंग्स महत्वाचे ठरतात. मग हे शाफ्ट, कीज, कपलिंग आणि हा सगळा भाग जर म्हटला तर जवळपास तुमच्या सिलेबसमध्ये या संपूर्ण युनिटला ऑलमोस्ट 40% वेटेज या युनिटच्या दरम्यान जातं. 35 to 40% या 2 युनिट्सना वेटेज आहे. सो म्हणून सगळ्यांनी हा पार्ट नीट करायचा आहे आणि हा सगळा बेस आहे डिझाईनचा. हे जर पार्ट तुम्हाला कळले तर मग डिझाईन तुम्हाला 40% क्लिअर झाला की पुढचा डिझाईन शिकायलाही सोपा जातो. यानंतर 4थं युनिट मी जे डिफाईन केलेलं आहे तुमच्या सिलेबसमध्ये ते जरा मुद्दाम जरा सोपं युनिट आणलंय, पॉवर स्क्रू. कन्सेप्ट इझी जावा म्हणून. पॉवर स्क्रू म्हणजे काय, तर जे काही तुम्ही लेथ मशीनवर लीड स्क्रू बघता, आपल्या गाडीचा जो जॅक असतो त्या जॅकमध्ये असणारा स्क्रू, बेंच वाईज मध्ये असणारा स्क्रू, त्याचा सगळा अनालिसिस इथे येतो. सगळ्यात महत्त्वाचं युनिट, आउट ऑफ मार्क्स तुम्ही या युनिटमध्ये स्कोर करू शकता. पॉवर स्क्रू नंतर बोल्टेड जॉईंट्स, रिवेटेड जॉईंट्स आणि वेल्डेड जॉईंटचा कन्सेप्ट असेल. बोल्टेड, रिवेटेड अँड वेल्डेड. मग हे जॉईंट्स त्या ठिकाणी स्ट्रेस ऍप्लिकेशनवर बेस आहेत. स्टँडर्ड प्रोसिजर आहेत, एसओपी आहे त्याला, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर्स. या एसओपी प्रमाणे मी काम करत जातोय. आणि मग त्यानंतर मी स्प्रिंग युनिट घेतलेलं आहे आणि स्प्रिंग झाल्यानंतर मी लिव्हर्सकडे आलेलो आहे. सगळं शिकून झाल्यावर मी लिव्हरकडे आलोय. मग मी एक वेळ म्हणेन की तुम्हाला नाही सर आम्हाला लिव्हर इथं टेस्टला विचारलंय, आम्ही काय करू? ठीक आहे, नकल जॉईंट, टर्न बकल, क्वार्टर जॉईंट, शाफ्ट, कीज, कपलिंग झाले की लिव्हर्स करा, बाकीचा पार्ट सिलेबस नंतर करा. पण मी मुद्दाम तुम्हाला हा स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसेस प्रमाणे मुद्दाम डिझाईन कसा शिकवला गेला पाहिजे ते मी फॉलो करून सांगतोय. तुम्ही जेव्हा अभ्यास करताना जेव्हा या युनिटनं या कन्सेप्टनं याल त्यावेळी लिव्हर एकदम सोपं वाटतं, कारण तुम्ही स्ट्रेस सोबत फॅमिलियर झालेले असतात. मग लिव्हर ऍप्लिकेशन सोपं जातं. अशा पद्धतीने जवळपास तुमचा संपूर्ण सिलेबस कव्हर केलेला आहे. मग तुमचे बाकीचे थेरी युनिट्स आहेत, अँटी फ्रिक्शन बेरिंग्स वगैरे, ते नंतर येतात. तो जास्त मोठा भाग नाही. सगळ्यात महत्त्वाचा भाग इथं असेल. दुसरी गोष्ट, कॅल्सी कसा ऑपरेट करायचा आहे. शक्यतो माझा आग्रह असतो की सगळ्यांनी 100चे कॅल्सीज वापरावेत, पण आता काही कॉलेजेसमध्ये काही युनिव्हर्सिटीत अलाउड नाही करत. म्हणून ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला 100च्या कॅल्सीचा 82च्या कॅल्सीचा वापर करून तुम्ही जे कॅल्क्युलेशन्स करताय त्यासाठी मी 82चा कॅल्सी वापरतोय. कॅल्क्युलेटर कसा ऑपरेट करायचा ते मी आधी सांगतो. की समजा मी एंट्री सांगितली 100 into 4 डिवाइड बाय ब्रॅकेट 70 पाय. मी जर इथं ब्रॅकेट सांगितले असेल ना डिव्हिजनला, तर ती कॅल्क्युलेटरमध्ये ब्रॅकेट सकट आलंच पाहिजे. 100 into 4 डिवाइड बाय ब्रॅकेट 70 पाय असं जर मी बोललो की समजायचं आपल्याकडं ब्रॅकेट आलीच पाहिजे. तुम्ही समजा ही ब्रॅकेट टाकली नाही आणि 100 into 4 डिवाइड बाय 70 पाय असं जर केलं तर संपूर्ण एंट्री चुकेल. तेच मी आता पहिल्यांदा तुम्हाला इलॅबरेट करतोय. 100 into 4 डिवाइड बाय ब्रॅकेट 70 पाय, हे उत्तर येते 1.81. आणि समजा मी ब्रॅकेटच काढून टाकली तर हे उत्तर येते 17.95. फरक जाणवत असेल. म्हणून सगळ्यांनी ही गोष्ट न विसरता लक्षात ठेवायची की जेव्हा जेव्हा मी ब्रॅकेट सांगत असेल रेशोमध्ये डिव्हिजनला, तर ती ब्रॅकेट येणं गरजेचं आहे. हे सगळं मी आताच डिफाईन करून ठेवतोय बिकॉज तुम्हाला नंतर ते सोपं जाईल. अभ्यास करताना ज्या मेथड मी सांगितल्या त्या मेथड प्रत्येक ठिकाणी फॉलो करायच्या. प्रत्येक व्हिडिओत मी सांगितलेलं असेल. डिझाईन खूप इझी सब्जेक्ट आहे म्हणेन मी, जर अभ्यास केला तर. साधारणपणे तुम्हाला इंट्रोडक्शन मी दिलेली आहे. आपण जसं डीप डिटेल्समध्ये जातोय अजून इंटरेस्ट येत जाईल.
अशा पद्धतीने तुमचा मशीन डिझाईनचा एक पूर्ण कन्सेप्ट मी तुम्हाला आता बोर्डवरती सांगण्याचा प्रयत्न केलाय. तुमचं टार्गेट लक्षात ठेवा. तुमचं काम काय, तुम्हाला सिस्टीममध्ये डायमेन्शन्स इव्हॅल्युएट करायचे आहेत आणि तुम्ही घेतलेले डायमेन्शन्स हे बरोबर आहेत हे प्रूव्ह करायचं आहे. हा तुमचा संपूर्ण कन्सेप्ट असेल. आपण पहिल्या युनिटला आता सुरुवातच करतोय. पहिल्या युनिटची पहिली सुरुवात ही जनरल प्रोसिजर ऑफ मशीन डिझाईन किंवा स्टेप्स इन मशीन डिझाईन पासूनच होते. थँक्यू. जो आपला थेरी क्वेश्चन आहे, जो डिग्रीलाही येतो, डिप्लोमालाही असतो. एक्सप्लेन स्टेप्स इन मशीन डिझाईन. or procedure of machine design. बऱ्याच पेपर्स मध्ये तुम्हाला एक थेरी क्वेश्चन असेल. एक्सप्लेन द स्टेप्स इन मशीन डिझाईन और प्रोसिजर ऑफ मशीन डिझाईन. मशीन डिझाईन म्हणजे काय, तर हा एक स्टेप वाईज अप्रोच आहे. ज्या स्टेप्समध्ये ॲनालिसिस ऑफ मार्केट नीड्स, मार्केट सर्वे वगैरे कंडक्ट करून ज्या बेसिक फंडामेंटल नीड ऑफ द प्रॉडक्ट आहे, त्या नीड ऑफ द प्रॉडक्ट पासून त्या प्रॉडक्टचं फिनिश्ड जे मार्केटमध्ये रूप येतं त्याच्याबद्दलचं संपूर्ण एक ट्रॅव्हल आहे, एक संपूर्ण प्रवास, एक जर्नी आहे. मग हे करताना सगळ्यात पहिली स्टेप नंबर 1 ही ब्लॉक डायग्राम जी मी आता एक्सप्लेन करतोय हीच तुम्हाला थेरी एक्सप्लेनेशन म्हणून लिहायची असते या क्वेश्चनमध्ये. द फर्स्ट थिंग इज नीड और एम ऑफ द प्रॉडक्ट. आपण जेव्हा एखादं प्रॉडक्ट मार्केटला आणतो, ते मार्केटला आणत असताना त्याची गरज आहे का, गरज मार्केटमध्ये किती आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी एक सांगेन की साधारणपणे टाटा नॅनो ही सगळ्यांनी गाडीचं नाव ऐकलं असेल. जेव्हा टाटा नॅनो मार्केटला लॉन्च झाली होती त्यावेळेला किंवा त्या काळात जो सर्वे केला होता त्या सर्वेप्रमाणे, म्हणजे 2005च्या आसपासची गोष्ट म्हणेन मी, 1 लाख रुपयाच्या आसपास एकही मार्केटला 4 व्हीलर नव्हती. इट वॉज द कन्सेप्ट बाय रतन टाटा सर. रतन टाटांचं असं म्हणणं होतं की आपल्या भारतातील जो एक स्कूटरवरून जाणारा 4 माणसांचा प्रवास, 4 माणसं असतील तर त्यांना बरोबर सामावून घेईल आणि त्यांच्याबरोबर मिडल क्लासला परवडेल अशा पद्धतीनं 1 लाख रुपयाची आपण एक गाडी आणूया, 4 व्हीलर. सो त्यांची नीड काय होती, नीड ऑर एम ऑफ द प्रॉडक्ट, टू हॅव अ कार ऑफ 1 लाख रुपी. ऑब्विसली नंतर अजून एक नीड ऑफ द एम ऑफ द प्रॉडक्टमध्ये सामान्यतः तुम्ही आता स्विफ्ट गाडी बघता, अमेज बघता, हुंडाईची ॲक्सेंट बघता. या सगळ्यांमध्ये एक रिक्वायरमेंट अशी होती की गाडीची जी लांबी असते ही संपूर्ण, समजा आपण गाडीची लांबी पकडली तर ही 4 मीटरच्या आत असेल तर त्याला पूर्वीच्या काळी गव्हर्नमेंट सूट देत होतं. एक्साईज मध्ये त्यांना सूट मिळत होती 12.5% एक्साईज ड्युटीमध्ये. म्हणजेच नीड ऑर एम ऑफ द प्रॉडक्ट काय झालं, 4 मीटरच्या आतली गाडी आणणे. मग ही जर गाडी आणायची असेल तर त्या नीड ऑर एम ऑफ द प्रॉडक्ट मध्ये तुम्हाला मार्केट सर्वे करणं आधी गरजेचं राहतं. इट रिक्वायर्स मार्केट सर्वे. व्हॉट इज द नीड ऑफ द प्रोडक्ट, लोकांची गरज काय, कंपनी काय करू शकते, या सगळ्यांचा विचार करता तुम्हाला एक डिटेल रिपोर्ट करायला लागतो. की समजा आता आपण एखादी 2 व्हीलर बनवतोय तर 2 व्हीलरमध्ये सिटिंग कॅपॅसिटी किती असेल, त्याचं वजन किती असेल, ॲव्हरेज किती असेल. प्रत्येक ठिकाणची प्रायोरिटी वेगवेगळी असू शकते. फॉर एक्झाम्पल तुम्ही जर 5 लाखाची गाडी घेत असाल 4 व्हीलर, तर 5 लाख रुपयाची गाडी घेणाऱ्याची पहिली रिक्वायरमेंट असते मायलेज. गाडीचं मायलेज आणि मेंटेनन्स हा किती रुपयाचा पडतोय. पण समजा तुम्ही ह्याच्या पुढे 1 शून्य वाढवलं, 50 लाखाची जर गाडी केली तर 50 लाखवाल्याची मायलेज ही रिक्वायरमेंट नसते. 50 लाखवाल्याला लक्झरी इम्पॉर्टंट असते. व्हॉट आर द लक्झरियस गुड्स दॅट ऑर लक्झरियस फॅसिलिटीज, फीचर्स दॅट आय एम गेटिंग इन इट.
म्हणून प्रत्येक क्लासच्या नीड प्रमाणे प्रत्येक नीड्सना एक प्रकारची प्रायोरिटी देऊन आपण त्या सगळ्या रिक्वायरमेंटची एक लिस्ट तयार करतो. ही लिस्ट या नीड ऑर एम ऑफ द प्रॉडक्ट मध्ये येते. एकदा का ही तुमची लिस्ट ऑफ रिक्वायरमेंट्स तयार झाली की त्यांना प्रायोरिटी दिल्यानंतर ही लिस्ट पुढच्या डिपार्टमेंटकडे प्रोसेस होते. जी सेकंड स्टेप आहे ती सेकंड स्टेप ही असणार आहे प्रिपरेशन ऑफ मेकॅनिझम. मी एक्झाम्पल मधून कारचं घेतं जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल. यू विल गेट सर्टन आयडिया हाऊ इट गोज ऑन. समजा आता आपली गाडी ठरली की बाबा आपल्याला 5 लाखाच्या आतली गाडी तयार करायची आहे. सिटिंग कॅपॅसिटी किती पाहिजे? 5. मायलेज किती पाहिजे बाबा? 20च्या आसपास. बाकीचे त्याला फीचर्स सेफ्टी वगैरे असतील तर ती सेफ्टी फीचर्स आले, कम्फर्ट आला, आणि मग लास्ट काय आलं? लक्झरी. हे आपण पहिल्या स्टेपमध्ये पूर्ण केलं. जेव्हा तुम्ही प्रिपरेशन ऑफ मेकॅनिझम किंवा सिंथेसिस ऑफ मेकॅनिझम ज्याला आपण म्हणतो या स्टेपला आल्यावर काय करता? ही गाडी तयार करायची असेल तर यासाठी इंजिन ड्राईव्ह कुठला देऊ शकतो मी? तर तुम्हाला आता इंजिन ड्राईव्ह कुठले मिळतील? एकतर पेट्रोल येईल, डिझेल, सीएनजी, एलपीजी, आणि आता ज्याच्याकडे आपण वळतोय इलेक्ट्रिकल व्हेकल्स, ईव्ही. अजून एक आहे हायब्रिड, पण त्याच्याकडे जाणार नाही. 5 लाखात हायब्रिड नाही परवडणार. सो प्रिपरेशन ऑफ मेकॅनिझम और सिंथेसिस ऑफ मेकॅनिझम मध्ये आपण यातली कुठली फेवरेबल मेकॅनिझम आहे ते आपण सिलेक्ट करतो. मग ही करत असताना कुठल्या गोष्टींचा विचार होईल? तर एक म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटी, कंपनीची असणारी मॅन्युफॅक्चरिंग कॅपॅसिटी काय आहे, कुठल्या प्रकारचं मॅन्युफॅक्चरिंग आपण करू शकतो. दुसरा असतो तो अवेलेबिलिटी ऑफ रॉ मटेरियल्स, आपल्याकडे कुठली रॉ मटेरियल्स मिळू शकतात त्यातली पटकन प्रोक्युअर होण्यासारखी, त्या रॉ मटेरियलची परत प्रोसेसिंग आली. आणि तिसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं कॉस्ट कॉम्पिटिटिव्हनेस. म्हणजे 3 पॅरामीटर तुमचे महत्त्वाचे राहतात सिंथेसिस और प्रिपरेशन ऑफ मेकॅनिझम मध्ये: मॅन्युफॅक्चरिंग कॅपॅसिटी, रॉ मटेरियल्स अँड द कॉस्ट कॉम्पिटिटिव्हनेस. हे सगळं करताना आपल्याला एका बजेटमध्ये 5 लाख रुपये मार्केटला ती गेली पाहिजे, म्हणजे कंपनीला काहीतरी प्रॉफिट मिळायला ती त्याच्या 5 लाखाच्या आतल्या अमाऊंटला पाहिजे. मग हे करताना या 3 गोष्टींचा पॅरामीटरचा विचार करून जी सगळ्यात बेस्ट मेकॅनिझम असेल ती बेस्ट मेकॅनिझम सिलेक्ट केली जाईल. फॉर एक्झाम्पल आय विल से these 2 engines will be more favorable for you, petrol or diesel. Accordingly, in this step, block diagram of the corresponding drive or mechanism, how the power motion will be transmitted, that is decided. Means preparation of mechanism involves deciding the different alternative options of mechanisms on the basis of which the entire machine will be operated, entire product will be operated. The selection of mechanism depends upon 3 factors: cost competitiveness, availability of raw materials, and manufacturing facility. Using these 3 parameters, the company or the designer is going to select the mechanism and he will prepare a block diagram of that. Block diagram means what? If suppose that I have chosen the petrol engine to manufacture, so there will be petrol engine, from where the drive will come to gearbox, there will be clutch in between them. From this you will have differential gearbox, and from differential it will go to tires. I am just drawing a rough diagram. There will be a clutch in between the engine and gearbox. Means this is the block diagram of preparation of mechanism, or you can say that synthesis of mechanism. Once you come across the second step, once we finish with the second step, आपण जेव्हा दुसरी स्टेप फिनिश करतो त्यानंतरची तिसरी जी महत्वाची स्टेप येते ती स्टेप येते
Analysis of forces. स्टेप सगळं इलॅबोरेट करते नावच. अनालिसिस ऑफ फोर्सेस म्हणजे काय? समजा तुम्ही इंजिन घेतलं, त्या इंजिन मधला प्रत्येक पार्ट काढायचा. सिलेंडर असेल, पिस्टन असेल, क्रँकशाफ्ट, कॅमशाफ्ट, जेवढे काही पार्ट असतील हा प्रत्येक पार्ट सेपरेट करायचा आणि त्याच्यावर येणारे अंदाजे फोर्सेस कुठल्या प्रकारचे असतील, कुठल्या नेचरचे असतील त्याचा अनालिसिस करायचा. किंवा साधारणपणे आता समजा सिलेंडर तुम्ही ऑपरेट करा, पिस्टन ऑपरेट करता, एक समजा एक प्रेशर आहे 10 बारचा, कॉम्प्रेशन स्ट्रोकचरचा प्रेशर 10 बार आहे समजा. सो 10 बारचा प्रेशर त्याला सहन झाला पाहिजे. सो तुमचा इथं फोर्स पॅरामीटर निघू शकतो डिपेंडिंग अपॉन द प्रेशर. या फोर्सचं नेचर आणि या फोर्सची मॅग्निट्यूड अंदाजे किती असेल हे तुम्हाला आधी अनालिसिस करायला लागेल. अनालिसिस ऑफ फोर्सेस आल्यानंतर नेक्स्ट स्टेप ही येते सिलेक्शन ऑफ मटेरियल्स. मटेरियल कसं सिलेक्ट करायचं तर त्याचे परत 4 नियम आहेत. पहिला सगळ्यात तो कॉस्ट, दुसरा आहे तो अवेलेबिलिटी, तिसरा आहे तो रिक्वायर्ड मेकॅनिकल प्रॉपर्टीज आणि चौथा मॅन्युफॅक्चरिंग कॅपॅसिटी. या 4 बेसिसवर तुमचं सिलेक्शन ऑफ मटेरियल राहतं. हे करत असताना आपण जे मटेरियल सिलेक्ट करतोय ते मटेरियल सगळ्यात पहिली रिक्वायरमेंट त्याची हे फोर्सेस ॲब्सॉर्ब करणं असेल. आपल्याला असं मटेरियल घ्यायचंय की जे येणाऱ्या फोर्सच्या अगेन्स्ट विथस्टँड करेल. फॉर एक्झाम्पल तुम्हाला सॉम मध्ये झालेलेच आहे 3 प्रकारचे फोर्सेस आहेत, टेन्साइल, कॉम्प्रेसिव्ह आणि शिअर. ज्या पद्धतीचा फोर्स येईल त्याला करस्पॉन्डिंग हे मटेरियल सिलेक्ट होईल. कॉम्प्रेसिव्ह असेल तर तुम्ही ऑब्व्हियसली कुठल्या मटेरियल्सकडे जाल तर ब्रिटल मटेरियल्सकडे जाल. टेन्साइल लोड असेल तर डक्टाईल. अकॉर्डिंगली सिलेक्शन ऑफ मटेरियल्स हे तुम्ही डिझाईन डेटा बुकवरनं कराल. म्हणजे तुमच्याकडे 2 पॅरामीटर तयार असतात. एक कुठला आहे तो फोर्स, दुसरा कुठला आहे तो सिलेक्शन ऑफ मटेरियल, ज्याच्यावरनं तुम्हाला त्या मटेरियलचा मॅक्सिमम परमिसिबल स्ट्रेस हा डिझाईन डेटा बुकवरनं मिळू शकतो. एकदा का तुम्हाला या 2 व्हॅल्यूज मिळाल्या की त्यानंतर तुमचं या वर्षीचा जो मशीन डिझाईन आहे त्याच्या ऑब्जेक्टिव्हकडे तुम्ही येता अँड दॅट ऑब्जेक्टिव्ह बिकम्स डिसाइडिंग द साइज ऑफ मशीन एलिमेंट्स. मुद्दाम मी रेड मार्कर मध्ये लिहिलंय म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की तुमची ही स्टेप असणार आहे. तुम्ही जेवढे प्रॉब्लेम सोडवणार आहात कुठल्याही आता या संपूर्ण सिलेबसमध्ये त्याच्यात तुम्हाला फोर्स अनालिसिस फोर्सेसची व्हॅल्यू दिली जाईल. त्या करस्पॉन्डिंग फोर्सच्या अगेन्स्ट असणारा स्ट्रेस मटेरियलचा दिला जाईल. सॉम मध्ये तुम्ही एक फॉर्म्युला शिकला, स्ट्रेस इज इक्वल टू लोड अपॉन एरिया, फोर्स अपॉन द एरिया. आपल्याला हे 2 पॅरामीटर जर माहिती असतील तर आपण काय करू शकतो, एरिया हे तुमचं टार्गेट असणार आहे. यू आर गोइंग टू डिफाईन और फाइंड आउट द साइज ऑफ द एलिमेंट्स. फक्त साइज ऑफ द एलिमेंट्स कॅल्क्युलेट करत असताना आणखीन एक काळजी अशी घ्यायची आहे की तुम्हाला तिथं मेंबर कुठल्याही प्रकारे डिफ्लेक्ट झाला नाही पाहिजे. मेंबर शुड नॉट डिफ्लेक्ट और डिफॉर्म व्हाईल कॅरिंग द लोड. तुमच्या या सेमिस्टरचा मशीन डिझाईन म्हणजे ही स्टेप येते. एकदा का ही स्टेप डिफाईन झाली, आपल्या हातात साइजेस आले. लेट अस दॅट वी हॅव गॉट द साइज 33.99 जस्ट 90 लेट अस. तर या साइजला तुम्हाला नेक्स्ट स्टेप मध्ये मॉडिफाय करणं गरजेचं राहतं. सो द नेक्स्ट स्टेप बिकम्स मॉडिफिकेशन. आता मॉडिफिकेशन काय आहे तर मॉडिफिकेशन इन द सेन्स आलेला हा साइज आपला डिझाईनचा आहे. तुम्ही जेव्हा मार्केटमध्ये तो प्रोक्युअर करायला जाल, विकत घ्यायला जाल, तर तो विकत घेताना एक्झॅक्टली हा साइज मिळणार नाही. प्रत्येक ठिकाणी BIS स्टँडर्ड्स किंवा IS स्टँडर्ड्स असतात. त्या स्टँडर्ड्स प्रमाणे तुम्हाला ते साइजेस मिळत जातात.
फॉर एक्झाम्पल हा समजा तुमचा शाफ्ट साईज असेल तर 33.9 हा साईज मार्केटमध्ये मिळणार नाही. मग तुम्हाला स्पेशल मॅन्युफॅक्चरिंग करून घ्यायचं असेल तर परत त्याची कॉस्ट वाढते. मग याच्याऐवजी 33.9 नाही ना, ठीक आहे, मग 33.9च्या पुढचा कुठला आहे, 35 आहे. मग तुम्ही तो मॉडिफाय साईज कुठं करणार, 35. 35 हा तुमचा साईज होणार आहे, ज्याच्यावर जाऊन तुम्ही मार्केटमध्ये आणि इव्हन पुढचेही कॅल्क्युलेशन करा. मॉडिफिकेशन करताना आणखीन एक गोष्ट काही वेळा लक्षात घेतली जाते, पास्ट एक्सपिरियन्स. काही वेळा असं होतं की तुमचा साईज येतो 5 mm, 10 mm, पण पास्ट एक्सपिरियन्स ऑब्जेक्टिव्हचा असा असतो की हे पार्ट तिथं टिकत नाहीत. मग अशा वेळी त्यांचे काही स्टँडर्ड साइजेस पण केलेले असतात की बाबा अप टू सर्टन रेंज यू कॅन टेक दिस व्हॅल्यू. म्हणजे मॉडिफिकेशन मध्ये तुम्ही परत ही पण स्टेप ऍडअप करता. फ्रॉम द पास्ट एक्सपिरियन्स डायमेन्शन्स आर मॉडिफाईड ऑल्सो. त्याच मॉडिफिकेशन नंतर पुढची महत्वाची स्टेप येते, दॅट स्टेप इज डिटेल्स अँड असेंबली ड्रॉइंग. आता डिटेल्स आणि असेंब्ली ड्रॉइंग मध्ये काय असेल, तर डिटेल्स आणि असेंब्ली ड्रॉइंग म्हणजेच जो तुम्ही सेकंड इयरच्या मशीन ड्रॉइंग मध्ये भाग केलेला आहे, प्रत्येक इंडिव्हिज्युअल पार्टचं विथ स्केच, त्याचं डायमेन्शन काय स्केल वगैरे घेऊन तुम्ही शीटवर ते रिप्रोड्यूस करता युझिंग द ऑटोकॅड ऑर विथ द मॅन्युअल वर्क ऑल्सो. प्रत्येक पार्टचा साईज, त्याचा फ्रंट व्ह्यू, टॉप व्ह्यू, गरज असेल तर साईड व्ह्यू पण तो येईल. आणि या सगळ्या पार्टची एकत्र करून येणारी असेंब्ली पण येते. म्हणजे दोन प्रकारच्या वेगळ्या शीट तयार होतील. एका शीटवर पूर्ण डिटेल्स असतील, एका शीटवर त्या सगळ्या डिटेल्सची एकत्र करून येणारी असेंब्ली असेल. जेव्हा तुम्ही ही डिटेल्स आणि असेंब्ली प्रिपेअर करता त्यावेळी त्याच्यात अजून काही गोष्टी ऍड होतात. त्या गोष्टी असतात लिमिट फिट टॉलरन्सेस, त्यानंतर तुम्हाला पाहिजे असणार सरफेस फिनिश, आणि याशिवाय असणारी पार्ट लिस्ट. असेंब्ली ड्रॉइंगचा सगळ्यात महत्त्वाचा हार्ट असतो पार्ट लिस्ट. का तर त्या पार्ट लिस्टमध्ये तुम्ही नंबर देता आणि तो पार्ट तिथं त्या ड्रॉइंगमध्ये रिप्रेझेंट केलेला असतो. पार्ट लिस्ट दोन पद्धतीच्या असतील. एक पूर्ण पार्ट लिस्ट स्टँडर्ड पार्टची असेल, जे नट बोल्ट शाफ्ट असतात, जे आपण डायरेक्ट मार्केटमधून उचलतो. आणि दुसरी पार्ट लिस्ट ही आपण स्पेशल मॅन्युफॅक्चरिंग करून जे वापरणार आहोत त्याची येते. अकॉर्डिंगली तुमची ही डिटेल्स आणि असेंब्लीची एकदा स्टेप पूर्ण झाली की त्यानंतर तुम्ही सगळ्या शेवटच्या स्टेपला जाल. दॅट स्टेप इज प्रोडक्शन. ड्रॉइंगवर असणाऱ्या इंडिकेशन प्रमाणे तुम्ही हा पार्ट प्रोडक्शनला घ्यायला सुरुवात करा. मग याच्यामध्ये प्रोडक्शनवाल्यांना काही डाऊट्स असतील तर ते डिझाईनवाल्यांना कन्सल्ट करतात, प्रश्नच नाही. पण जेव्हा तुम्ही प्रोडक्शनला येताय त्याच्या अगोदर तुमचा हा सगळा बेस पक्का पाहिजे. मी तुम्हाला आता जो क्वेश्चन सांगितलेला आहे तो तुमच्या संपूर्ण आता याच्या पुढच्या लाईफमध्ये प्रॅक्टिकली तुम्ही वापरणार आहात. तुम्ही असं म्हणू शकत नाही की पटकन हा चला सर हे मॅन्युफॅक्चरिंग करू. तुम्हाला एक डिटेल स्टडी द्यायला लागतो की या मार्केटची गरज, या प्रॉडक्टची गरज आहे का. फॉर एक्झाम्पल मी एक सहज एक्झाम्पल देतो की एक आम्हाला जेव्हा मार्केटिंगला आम्ही थोडा अभ्यास केला होता बीईच्या ह्याच्यात, त्याच्यात एक एक्झाम्पल होतं, एक केस स्टडी होती की एका कंपनी, चप्पल बनवणारी एक कंपनी होती, ज्या चप्पल बनवणाऱ्या कंपनीचे 2 सेल्समन होते. त्यांनी आफ्रिकेतल्या एका देशात पाठवले. पहिला सेल्समन गेला, दोघांना एकाच वेळी पाठवलं. तो ज्या सिटीत होता त्यांना सिटीतल्या सेगमेंट विभागून दिला होता. पहिल्या सेल्समनचा पहिल्या 2-3 तासातच फोन आला, सर इथं मार्केट नाही कारण कोणी चप्पलच वापरत नाही. चप्पलच वापरत नाहीत म्हटली, इथं सगळा ग्रामीण भाग आहे, आदिवासी भाग आहे, कोणी चप्पलच वापरत नाही. कंपनीच्या मालकानं परत दुसऱ्या सेल्समनला फोन लावला. दुसरा सेल्समन लगेच म्हणाला, सर जेवढा काही स्टॉक राहिला असेल कंपनीत आणि नवीन असेल तो पटकन पाठवा, इथं आपला 2 दिवसात खपेल. आपल्या इथं कुठल्याही प्रकारला कॉम्पिटिशनच नाही, कारण इथं चप्पल विक्री करणाराच माणूस कोण नाही. म्हणजे तुमचा पर्स्पेक्टिव्ह मॅटर करतो. हा पर्स्पेक्टिव्ह शिका आणि तो शिकण्यासाठीच तुम्ही डिझाईनमध्ये येत आहे. हा जो भाग आहे हा तुमचा संपूर्ण सिलेबस असेल. साईज ऑफ द मशीन एलिमेंट्स हे आता आपला ऑब्जेक्टिव्ह असणार आहे. आयदर तुम्ही साईज तरी कॅल्क्युलेट कराल किंवा आलेला जो साईज आहे त्या साईजवरून त्याच्यात येणारा स्ट्रेस हा कमी आहे हे पण तुम्ही दाखवाल. या 2 स्टेप एकमेकांशी इंटररिलेटेड आहेत. जर तुम्ही साईज काढत असाल तर तुम्ही स्ट्रेस तुम्हाला माहिती असला पाहिजे. जर तुम्हाला साईज माहिती असेल तर तुम्ही स्ट्रेस कॅल्क्युलेट करता. तुम्हाला आता पहिल्या एक्झाम्पलमध्ये तेच दिसेल.
अत्यंत इंटरेस्टिंग सब्जेक्ट आहे जो आपण शिकतोय. फक्त कॅज्युअलनेस येऊ नये म्हणून मी सांगतो. साधारणपणे आपण 100च्या आसपास प्रपोर्शन आणि फॉर्म्युले कमीत कमी लक्षात ठेवतो या संपूर्ण सब्जेक्टमध्ये. काही ठिकाणी स्टँडर्ड प्रोसिजर्स आहेत, तर त्या प्रोसिजर मी सांगेन, त्या अभ्यास कसा करायचा त्या सगळ्यांचा सांगेन. त्या प्रोसिजर्स तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं या संपूर्ण सब्जेक्टचा हार्ट जो आहे तो आहे तुमच्या डायग्राम स्किल्स. तुम्ही जेवढ्या सुंदर पद्धतीने डायग्राम काढाल तेवढा तुम्हाला बेनिफिट जास्त होणार. म्हणून डायग्राम्स मी जसं सांगेन तशा डायग्राम्स काढायला शिका. आपण प्रत्येक ठिकाणच्या एक्झाम्पलला स्पेस ठेवतो डायग्राम काढायला. साधारणपणे 3-3 एक्झाम्पल असतील तर त्यांच्या डायग्राम जेव्हा तुम्ही परत स्वतःहून काढाल त्यावेळी तुमची एक डायग्राम ही 3 वेळा वहीत रिपीट होते. सो तुम्हाला हा बेनिफिट खूप चांगला मिळेल. मी क्वेश्चन परत एकदा थोडासा शॉर्टमध्ये एक्सप्लेन करतो. ही संपूर्ण ब्लॉक डायग्राम आहे. जेव्हा तुम्ही वहीत काढाल तेव्हा ती सिक्वेन्शियली फ्रॉम टॉप टू बॉटम या. मला बोर्डची लिमिटेशन्स असतात म्हणून मी ते ॲडवं लिहिलंय. मी प्रत्येक ठिकाणी ॲरो केले. तुमचे ॲरो असे खाली येत जातील सिक्वेन्शियली 1 बाय 1 स्टेप. उत्तर कसं लिहायचंय? हे छान दिलंय, लिहायचं कसं? आता मी इंग्लिशमध्ये मुद्दाम सांगतो कारण आपल्याला लिहिताना इंग्लिशमध्ये पाहिजे. द स्टेप्स ऑफ मशीन डिझाईन or general procedure of machine design includes step-wise approach from need or aim of the product to the production. These steps are shown in the block diagram and are explained as follows. पहिली ब्लॉक डायग्राम काढायची आणि त्यानंतर आता मी जे सांगतो ते नंतर तुम्ही ब्लॉकवरनं लक्षात ठेवत चला, लिहित चला. First step, need or aim of the product. Before launching any product or before preparing design for any product, a detailed market survey is carried out for need or aim of the product. For this purpose, different market surveys are conducted. Using these market surveys, list of requirements is prepared, and after giving the detailed requirements, priority of requirements is taken and that list is finalized. प्रायोरिटी लिस्ट जसं मी मगाशी सांगितलं की 5 लाखाची समजा गाडी असेल तर त्याची पहिली रिक्वायरमेंट मायलेज असेल. 50 लाखाची जर गाडी असेल तर त्याची लास्ट रिक्वायरमेंट मायलेज असेल. त्याची पहिली रिक्वायरमेंट एक्सटर्नल लुक्स आणि लक्झरीकडे असेल. अल्टिमेटली नीड और एम ऑफ द प्रोडक्ट includes, for example, we are saying for the example of need or aim of the product, for a two-wheeler manufacturer, requirements would include sitting capacity, engine capacity, load, engine load, power output, mileage, noise, vibrations. Then external appearance, finish, that will come in the other segment. After completing the first step, second number will be there, preparation of mechanism or synthesis of mechanism. Answer of this block is, after careful study of the requirements, designer will try to have different possible mechanism for the operational function. For example, for the two-wheeler or for the automobile, drives will be petrol engine, diesel engine, CNG, LPG or EV, electrical vehicle. All the possible alternative mechanisms will be studied on the basis of cost. I will just write here purposefully. Then manufacturing facility, and availability of raw materials. After studying these all parameters, designer will select the best possible mechanism for the operational function of the product, and he will prepare rough sketches of the mechanism. This includes the preparation of mechanism. Then we will enter into the third step, analysis of forces. Analysis of forces. In this step, all the possible separations of entire mechanism is carried out. Then their nature of forces as well as the magnitude on these parts is carefully studied or analyzed. Their value is approximated. Their nature of the forces, tensile, compressive nature is also studied.
Based upon this, the fourth step comes selection of material. As per the functional requirement, as well as withstanding against forces, we will have the selection of forces, selection of material. For example, to have absorption of vibrations, we will use the cast iron, like in lathe machines. To have rigidity, you are going to use again a cast iron. But at the same time, if you want a bearing, you will not use cast iron, you will use certain different material which will have anti-friction properties. Likewise, we will select the material so that we will know the best or maximum permissible value of stress. After these two steps, next step is to decide the size of machine elements. In this step, size of each and every part is calculated using the empirical formulae. Accordingly, member should not deflect or deform during the working. That's why every size has to be prepared, which is modified in the next step, which is known as modification. Modification is done so as to meet the market requirements of standard parts, as well as with the judgment of past experience. After the modification, the next step comes to be details and assembly drawing, in which we are going to prepare the drawings of each and every part of the machine and assembly drawing of all these individual parts. Limit, fit, tolerances, manufacturing conditions, that is surface finish, tolerances, all are specified. 2 separate part lists are prepared. One part list includes the standard parts, other includes the parts which are to be manufactured within the plant. Last step becomes the production part as per the drawings is manufactured in the company units. This is your answer. This answer will be given to you in your PDF files which will be received by you. From that you will write up all the things. I am explaining it. You have to write it as per the notes. Similar will be there. There will not be too much differences. Thank you.